खारगे समितीला मुदतवाढ दिल्यानं अंजली दमनिया यांनी आक्रमकपणे आपली भूमिका मांडलेली आहे। खारगे समितीला मुदतवाढ का मिळाली असा सवाल त्यांनी आपल्या ट्विटमधून विचारलेला आहे। 7 डिसेंबरला प्राथमिक अहवाल सादर झालाच पाहिजे अशी आक्रमक भूमिका दमनिया यांनी मांडलेली आहे। खारगे समितीला मुदतवाढ दिल्यानं दमनिया आक्रमक झाल्या। अंजली दमनिया यांनी खारगे समितीला मुदतवाढ दिल्यामुळे आक्रमक भूमिका मांडलेली आहे। समितीला मुदतवाढ का दिली असा सवाल त्यांनी विचारलाय। त्यांनी ट्विट केलेला आहे। त्यांनी काय म्हटलंय ट्विटमध्ये पाहूया। खारगे समितीला मुदतवाढ मिळाली का? खपवून घेतलं जाणार नाही। 7 तारखेला आधी प्राथमिक अहवाल सादर झालाच पाहिजे असं ट्विट अंजली दमनिया यांनी केलेलं आहे।